मोनिकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला ओट्सचे कटलेट कसे बनवणार हे सांगणार आहे। ओट्समध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आहे। ओमेगा 3, व्हिटॅमिन बी, फायबर, कॉपर, मॅग्नेशियम, आयर्न, खनिज, फॉस्फरस असे विविध प्रकार पोषक तत्वे ओट्समध्ये भरपूर आहेत। एका धान्यामध्ये एवढे पोषक तत्वे आपल्याला सापडत नाही तेवढे ओट्समध्ये आहेत। आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा ओट्सचा फायदा होतो। ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी सुद्धा ओट्सचा फायदा होतो। अशा या बहुगुणी ओट्सपासून आपण कटलेट बनवूया। ओट्सचे कटलेट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे आपण आता बघू। 1.5 कप दूध, 1 कप ओट्स, 1 कप रवा, 1 मीडियम साईजचा कांदा, कोथिंबीर, 2 उकडून घेतलेले आणि मॅश केलेले बटाटे, 1 वाटी फ्लावर, शिमला मिरची आणि गाजर यांचे बारीक तुकडे केलेले, 1 चमचा हळदी पावडर, 3 हिरवी मिरचीचे तुकडे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा तिखट आणि आपल्या स्वादानुसार मीठ एवढं आपल्याला साहित्य लागेल। पण कढई गॅसवर ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण 1.5 कप दूध घेतलं आहे ते टाकू आणि दुधाला चांगली उकळी येईपर्यंत आपण वाट बघू। आपलं छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये रवा टाकून देऊ। याच्यामध्ये हळद, मीठ, धना पावडर, जिरा पावडर, हिरवी मिरची, तिखट आणि या भाज्या, कांदा, ओट्स, कोथिंबीर, सर्व टाकून याला छान एक वाफ आणून घ्यायची आहे। नंतर हे उकडलेले बटाटे, हे छान मिक्स करून याला 1-2 वाफा आणून घेऊ आपण। आता ह्याला वाफ छान आली आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं। छान वाफ आली आहे, याला असं झाकून ठेवून हे पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला थांबावं लागेल। हे आपलं छान थंड झालं आहे, आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ। याला छान असं चुरून घ्यायचं। वरून पाणी वगैरे काहीच नाही लावावं लागत, छान मऊसर झालं असं छान मळून घ्यायचं आणि आपल्याला जसा पाहिजे तसा कटलेटला आकार द्यायचा। इकडं गॅसवर पॅन आपण गरम करायला ठेवू।
त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे. याला छान असं रव्यामध्ये घोळून घ्यायचं. आणि मीडियम जाळावर याला असं झाकून शिजवायचं. आता कटल्याच्या दुसऱ्या बाजूनी पण थोडंसं आपण तेल सोडून घेऊ. छान असे खरपूस भाजून घेऊ आपण. परत झाकून ठेवून 1-2 मिनिटं छान खरपूस भाजून घेऊ. आपण आता हे झाले आहे का बघू. छान झाले, खरपूस झाले आहे. आपण आता हे काढून घेऊ. आपण आता हे सर्व करू. तुम्हाला हे ओट्सचे कटलेट कसे वाटते हे तुम्ही जरूर करून बघा आणि मला कळवाल. आणि खूप छान चवीला खूप छान लागतात. याच्यासोबत मी सॉस आणि कढीपत्त्याची चटणी ही सोबत दिली आहे. कढीपत्त्याची चटणी माझ्या आधीच्या रेसिपीमध्ये दिलेली आहे मी. तुम्ही जरूर करून बघा आणि ही डिश कशी झाली मला कळवाल. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.